गोंय विधानसभा वेंचणुकेक काँग्रेसीन राष्ट्रवादी काँग्रेसी बरोबर युती केल्ली जाल्यार गोंयांत काँग्रेसीचें सरकार सत्तेचेर आसतलें आशिल्लें अशें वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसीचो खासदार प्रफुल्ल पटेलान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयाच्या उक्तावण सुवाळ्या वेळार केलें। इतलेंच न्ही जाल्यार येता ते वेंचणुकेक भाजप आनी काँग्रेस पक्षाच्या विरोधान वेंचणुकेक वावुरतले, त्या खातीर हेर राजकीय पक्षा बरोबर युती करपाक तयार आशिल्ल्याचें जाहीर केलें। गोव्यामध्ये पण एनसीपीनी पुढाकार घेऊन बीजेपी आणि काँग्रेसच्या पर्यायी सरकार पण जर स्थापन होऊ शकत असेल तर आम्ही प्रयत्न करणार। मागच्या वेळी आम्ही काँग्रेस बरोबर जाऊ इच्छित होतो, काँग्रेसनी आम्हाला ऐन वेळी नाकारलं। जर काँग्रेस आणि एनसीपीनी एकत्र निवडणूक मागच्या विधानसभेची लढवली असती तर नक्कीच इथे गोव्यामध्ये काँग्रेस एनसीपीची सरकार स्थापन झाली असती। 17 काँग्रेसचे लोक निवडून आले। जर आम्ही एकत्र राहिलो असतो तर आमचे 21-22 लोक आमचे झाले असते दोन्ही मिळून, आणि सरकार बनल्यानंतरही काँग्रेसचे 17 लोक आले। 3 गोवा फॉरवर्डचे तयार होते आणि आम्ही एक आमचे तयार होते साथ द्यायला त्यांना। 21 झाले असते तर सरकार काँग्रेसची इथे बनली असती, पण त्यावेळेस काँग्रेसची भूमिका एकदम नकारात्मक होती आणि त्यामुळे बीजेपीला काँग्रेसनीच सरकार इथे बनवू दिला, हे आमचा आरोप आहे की एनसीपी पुढच्या विधानसभेसाठी स्वतः तयारी करत आहे आणि इतर जे मित्र जे कोणी आमच्या विचाराचे जे पक्ष असतील बीजेपीला विरोध करण्यासाठी, आणि काँग्रेसला जर आमच्या बरोबर जायचं नसेल तर राहू द्या, पण आम्ही इतर बाकीचे लोक समविचारी जे विचारचे लोक असतील आमच्या संपर्कात अनेक लोक आहे। अपक्ष आमदारही निवडून आलेले आमच्या बरोबर संपर्कात आहे। काही प्रमुख नेते मोठ्या दोन्ही पक्षाचे पण आमच्या संपर्कात आहे, काही लहान पक्षाचे लोक आमच्या संपर्कात आहे, आणि सगळे मिळून आम्ही पण पर्याय देऊ शकतो, कारण लोकांना बीजेपी नको आहे आणि काँग्रेसचे आता 17 पैकी फक्त 5 आमदार राहिले आणि ते आज स्वप्न बघतायत की आम्ही एकटेच लढून बीजेपीला हरवणार। हे काय